सर्व समाज बांधवांकೈ मिगेले नमस्कारू आव बालकृष्ण पै आलपी GSB कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगेले चॅनल आंतू आम तुमका स्वागत करता। आज आमका आंबे चुम्माण करचे एक स्पेशल वीडियो पळोवया। आंबे उमणांतू मेन जान आंबो तुमका कळता आंब्यांतू विटामिन C, विटामिन A, विटामिन E मस्त मिनरल्स आणि असं तशीची गोड गोड्डांतू आमगेले इम्युनिटी चोडोवचे मेन जान आयर्न तशी अँटीऑक्सिडंट झिंक सेलिनियम आणि असं हे सगळं घाल न्हू आंबे उमण कशी कोरयत म्हणून तुमका सांगून दिता मिगेल माव सीता बी पै। हाय सीता बी पै। आज आवांग कोरू होता आंबे उम्माण गुडसारी आंबे उम्माण आता आंबो मस्त मिळचे कालद आंबेದು मस्त ಊಟಂಗ ಕೋರಿ പക്ഷെ आवाज करता आंबे उम्माणದ मिरिया गोडगलर तका जामगादल साधन संगದ आंबो जांगो धूळू एसी कतोरो दवरका मागीर गोड असं पूर्व सिंधूर दुधागार ऊन गोड एसी उद्दागोड दवरता मागीर जावंगा मिरिया कोण दड्डालो जावंगा खंडा घालूगा सासम जीरे करबेವು एक सुखी साग पुरो आदमी तिकोटमले ते सिंधिलांबो एद्दु दगाल काणीगा पन्निंद ओर सिजवका अंबत्त सिज्जोळ अंदू आम्ही उद्दागोरदवळे गोड संदरे कोंगे तोळे पंदा फत्तोड असले कोळदानदवळे ते उंजाळचे उद्दार कोगा मागीर उद्दा गोड असले दुधले उद्दागर काणीगा सांग कोरेसी हे गोड काणीगा ते वेगळा एकले ये गोड ये आंबेला बुगाना तवळ एकले कोद गाडताय सन्नले ते गोड आंबेला बुगाना तवळ एकले चाको कोद गाडू द्या गॅसा दवरता आणि ते एद्द मीठले घालता मग गुडसाने का आम्ही केतना एद्द मीठ घालचे चांग एद्द मीठ घालता चाको कद देव शिखत कोदो येले रंधणे आमगे पडगो दवरकानी पडना आसले अड्या पडगो दवरकानी तंदू एद्द तेल घालता कसले तेल जरी जाता नारळाला सूर्यकांती तेल हेजे जरी जाता एद्द तेल घालदिंगा तेल छान जाऊन जाना पडना आणि अंतू भितर सिजन अंतू भितर मिरिया कोड घालता जामगा जाल्यार तुमकां गुत्तूळ जामगा तुतळो घालना तिगसाण जेवन तुमी मिरयां कोण घालता जामगा जाल्यार दुसरे घाल्ले बरो चड तुड्डो आसा खांगा दुखून चड तिगसाण नाका तिगसाण चोवन घाल्ले बरो मिरयां कोण चोवन घाल्ले बरो आतां उणें घाल्लो बाकींक दवरो आसा मागीर तिगसाण जामगा जाल्यार घाल्ले बरो हे जर तेल उंच जाल्यार ताचे भितर हांव सासव घालता सासव फुट्टादा तांदूळ आणि आमकां एक मिरयां सांगायचं ना ती सगळ्यात 2 कोड पिसून घालता आणि करबेव घालता मागीर लास्ट जिरे घाल्ले बरो नाल्यार जिरो बी खावं जाता देखून लास्ट घाल्ले बरो जिरे घालदिंगा हे भाजून
പോകാനൊക്കെ ചാകർപ്പര ടീ ചാകർപ്പര കൊടുവാനൊക്കെ ಸ್ವಲ್ಪ ಬದಲೇ ಬರೋ ಅದಕ್ಕೆ ತೇಂತ ಸೀಜಿ ಅಮ್ಮಿಯೇ ಕೊಟ್ಟಾವು ಕೊಡಂಗಲ್ಲ ಕೊಟ್ಟಾವು ಮಾಡಿ ರೆಡಿ ಐದು ಗಂಟೆ ಅಂಟಕ್ಕೆದ അത് അമ്പേവ് മാറി റെഡി ചെയ്തല്ലേ तुम्ही इष्टപ്പെട്ട झालेले तुम्ही सी कराई ಅದಕ್ಕೆ ಟೇಸ್ಟ್ ಕೊಡ್ಸೋಯ್ತಾ ऊनದ त्या सुपर झाले असं तुम्ही कोर जेवूया त्या सुपर झाले असं तुम्ही ते सी कोर जेवूया का